अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। हडपीड येथील स्वामी समर्थ मठात स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन व मठाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला। खरं तर मी पेडणेकरांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आज मला इथे आमंत्रित केलं आणि इथे हे सगळं अनुभवता आलं मला। खूप सुंदर परिसर आहे, खूप छान पद्धतीने सगळे अरेंजमेंट आहे सर। मठ पण अतिशय सुंदर आहे, प्रचंड पॉझिटिव्हिटी आहे आणि मला परत आवडेल यायला। खरं तर इथे एवढंच म्हणीन आणि सगळ्यांना आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप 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 शुभेच्छा। त्याचसोबत कालच गुढीपाडवा होता, गुढीपाडव्याच्या पण आणि हिंदू नववर्षाच्या देखील तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा। श्री स्वामी समर्थ। ही संदेश देण्यात पण मी मोठा नाही आहे, जसे मगाशी पण म्हणालो की मी फक्त एक माध्यम आहे आणि मी ते माध्यम आहे की आज आम्ही स्वामींच्या लीला आम्ही एक मालिकेमार्फत तुम्हाला सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि यामध्ये आम्ही फक्त एक माध्यम आहोत। तर मी कायम हेच म्हणतो की नमस्कार हा स्वामींना करावा आणि आम्हा कलाकारांना भरभरून प्रेम करावं आणि स्वामींचे विचार इतके सुंदर आहेत, इतके छान आहेत, तर आपण ते प्रत्येकाने जर का ते फॉलो केले तर आय एम शुअर की प्रत्येकाचं आयुष्य नक्कीच बदलेल। तर एवढं प्रत्येकाने केलं तर सगळं बदलेल गोष्ट। त्यावेळी 2019 पासून प्रोग्राम अरेंज केले, म्हणजे ठरवले त्यावेळी जे आम्ही मनात ठरवलं किंवा मला शक्तीपीठ आणायचे कोकणातल्या भक्तांसाठी। 3.5 शक्तीपीठ आले, कसे आले काय आले आम्हाला माहीत नाही, फक्त आम्ही निमित्त ठरलो। तसं महाराज सगळं मनात आलं की करून घेतात आणि इथल्या भक्तांच्या सेवेसाठी हे होतं सगळं, म्हणजे दर्शनाचा लाभ होतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।